डॉक्टरांना पाठवलेल्या पत्रामुळे दापोली नगरपंचायतीच्या नगराध्यक्षा अडचणीत सापडल्यात. भारतीय जनता पार्टीच्या वतीनं या पत्रावर आक्षेप घेण्यात आलाय. डॉक्टरांना त्यांचं काम करू द्या, त्यांच्या कामामध्ये अडकाठी आणू नका अशी भूमिका भाजपनं घेतली आहे. या पत्रामध्ये नक्की काय म्हटलं गेलंय याची माहिती उपाध्यक्ष केदार साठे यांनी दिली. दापोलीच्या सन्माननीय नगराध्यक्षा यांनी एक पत्र 29 जुलैला डॉक्टर्सना पाठवलं. त्याच्यामध्ये कुठलाही अवघड नंबर नाही आहे किंवा अधिकृत पत्र शासकीय म्हणा अशी काही याच्यावरती डेकोरम ह्या पत्राचा नाही. त्याच्यामध्ये त्यांनी फक्त एवढाच उल्लेख केला आहे की कोविड 19 विषयामध्ये उपाययोजना करणे कमी दिनांक 2/8/2020 रोजी सकाळी 9:15 एक बैठक आयोजित केलेली आहे. तरी सदस्य सभेला आपण सर्व डॉक्टरांनी हजर राहावं अशा सूचना त्यांनी केल्या. असंच पत्र दापोलीच्या नगराध्यक्षांनी उपविभागीय अधिकाऱ्यांनाही पाठवलं आहे की जे आज कोरोना या विषयामध्ये तालुक्याचं प्रशासन पूर्णपणे ज्यांनी हाताळायचं आहे त्या उपविभागीय अधिकारी साहेब ह्यांनासुद्धा पत्र नगरपंचायत पाठवते की ह्या नियोजनाला तुम्ही हजर राहा. असंच पत्र तहसीलदारांना गेलं, असंच पत्र तालुका वैद्यकीय अधिकाऱ्यांना गेलं आहे, ग्रामीण रुग्णालयातल्या लोकांना गेलं आहे, पोलीस स्टेशनला गेलं आहे. घडलेला विषय असा की सदर 2 तारखेच्या मीटिंगला डॉक्टरांचे आम्हाला कळलेला विषय, डॉक्टरांचे काही प्रतिनिधी हजर झाले आणि त्यांनी असं सांगितलं की आत्ताच्या ह्या कोरोनाच्या पार्श्वभूमीत सगळ्यात जास्त हाय रिस्कमध्ये आम्ही डॉक्टर्स लोक आहोत, आम्ही फिजिकली मीटिंगला हजर राहणार नाही, आपण ऑनलाईन मीटिंग घ्यावी, आम्ही सर्व मंडळी ह्या मीटिंगला हजर राहू. पण झालं असं की ह्या मीटिंगला 9:15 दापोलीचे सन्माननीय आमदार योगेशजी ह्या मीटिंगला होते. खरं तर ह्या निमंत्रणामध्ये डॉक्टरना दिलेलं असं कुठे उल्लेख नाही की ह्या विषयात आमदार यायचे आहेत. पण झालं असं की त्याविषयी आमदार त्या मीटिंगला आले आणि कोणीच डॉक्टर नाही, त्यामुळे आमदार प्रचंड नाराज झाले. अशा पद्धतीचं एक पत्र दापोलीच्या नगराध्यक्षांनी दापोली नगरपंचायत दापोलीच्या लेटरहेडवरती दिलं आहे. म्हणजे पहिलं पत्र त्यांचं व्यक्तिगत लेटरहेड आहे, दुसरं पत्र मात्र त्यांचं जे आहे ते दापोली नगरपंचायतचं लेटरहेड आहे, त्याच्यावरती आउटवर्ड नंबर आहे. आणि त्याच्यामध्ये नगराध्यक्ष जे म्हणत आहेत की या सभेला सन्माननीय योगेशजी आमदार उपस्थित होते, योगेशजी कदम उपस्थित होते आणि आपण वैद्यकीय अधिकारी उपस्थित न राहिल्यामुळे आमदार योगेशजी कदम हे नाराज आहेत. मुळात योगेशजींना बरं वाटावं म्हणून ते नाराज होऊ नये म्हणून मीटिंग होती का? अशा पद्धतीची मीटिंग कोणाचा अधिकार नगरपंचायत दापोली नगराध्यक्ष किंवा अन्य कोणाला आहे का? दापोली नगरपंचायतीच्या वतीनं डॉक्टरांना धमकी दिली जात आहे का असा सवाल देखील भाजपा उपाध्यक्ष केदार साठे यांनी यावेळी उपस्थित केलाय. ज्या संघटनेच्या नावाने नगराध्यक्षांनी डॉक्टरांना पत्र दिलं होतं त्या नावाची संघटनाच अस्तित्वात नाही अशी माहिती सुद्धा केदार साठे यांनी पत्रकार परिषदेत दिली. एकूणच डॉक्टरांच्या 3 वेगवेगळ्या संघटना आहेत, एक MBBS डॉक्टरची संघटना आहे, एक आयुर्वेदिक डॉक्टरांची संघटना आहे आणि एक होमिओपॅथिक डॉक्टरांची संघटना आहेत. यांचे प्रत्येकाचे अध्यक्ष वेगळे आहेत. जे पत्र दापोलीच्या नगराध्यक्षांनी दिलं आहे अध्यक्ष दापोली डॉक्टर्स असोसिएशन दापोली यांच्या नावाने, अशा पद्धतीची कुठलीही वैद्यकीय डॉक्टरांची संघटना अस्तित्वात नाही. म्हणजे तुम्ही चुकीचं निमंत्रण काढायचं, तुम्ही चुकीच्या वेळी डॉक्टर्सना बोलवायचं. सकाळी 9:15 हे सर्व डॉक्टर्स मार्च महिन्यामध्ये ज्यावेळेला लॉकडाऊन सुरू झाला त्या दिवसापासून अविरत सेवा देत आहेत. समोर येणारा पेशंट हा पॉझिटिव्ह असेल की निगेटिव्ह असेल ह्यापेक्षासुद्धा तो आलेला पेशंट त्याला बरं करणं, त्याला जिवंत ठेवणं हे आपलं आयुष्यातलं परमोच्च ध्येय आहे. अशा पद्धतीने डॉक्टर्स लोक गेले मार्च महिन्यापासून सेवा देत आहेत. अशा डॉक्टर फक्त 9:15 हजर झाले आहेत म्हणून नाराजीचं पत्र आपण त्यांना पाठवतो आणि त्यासुद्धा आमदार नाराज झाले म्हणून. मग आपण डॉक्टरना विचारून ही मीटिंगची वेळ ठरवली होती का? 9:15 मग डॉक्टर्स कुठला अवेलेबल राहू शकतो सकाळच्या, हा विचार करण्याची गोष्ट आहे. आणि या सगळ्याचे अत्यंत वाईट पडसाद एकूण दापोलीच्या वैद्यकीय क्षेत्रामध्ये उमटले आहेत. मी या विषयामध्ये अनेक वैद्यकीय अधिकाऱ्यांशी व खासगी डॉक्टर्सशी चर्चा केली. हे एक प्रकारचं इन्सल्टिंग पत्र आहे. निमंत्रणाच्या पत्रामध्ये फक्त कोविड 19 उल्लेख केला आहे आणि आमदार नाराज झाल्याचं पत्र जे पाठवलं आहे त्याच्यामध्ये बायोमेडिकल वेस्टचा एक त्यांनी उल्लेख केला आहे. ही नेमकी काही धमकी दिली आपण डॉक्टर्सना हॉस्पिटल्सना, काय नेमकं समजायचं ह्याच्यातून? मग बायोमेडिकल वेस्टचाच विषय निमंत्रणाच्या मीटिंग 2 तारखेच्या मीटिंगचं निमंत्रण कळलं त्यावेळेस का नाही टाकला? आमदार नाराज झाले त्याच पत्रात का टाकला? राजकीय पुढाऱ्यांनी मानपानामध्ये न अडकता नागरिकांच्या सुविधेसाठी प्रयत्न करावेत असं आवाहन देखील भाजपा उपाध्यक्ष केदार साठे यांनी पत्रकार परिषदेत केलं. हे निव्वळ राजकीय वेगवेगळ्या ज्या काही आपण मुवमेंट करत आपण करतोय अशा लोकांना दाखवतोय,
ह्या तात्पुरत्या मलमपट्ट्या बंद करा आणि दापोलीतल्या लोकांसाठी दापोली खेड मंडळामधल्या लोकांसाठी कळंबण आणि दापोली डी सी सेंटर चालू करा. आज ती गरज आहे, सरकार तुमचं आहे. आणि हे तुम्ही न करता खाजगी डॉक्टर मिटिंगला नाही म्हणून नाराजी व्यक्त करण्याची पत्र पाठवता आणि त्याच्यामध्ये अशी भाषा वापरता, हे कृपया धंदे आपण सर्वांनी बंद करावेत. आणि आज डॉक्टर अक्षरशः देवदूतासारखं काम करतायत. समोरचा येणारा माणूस वेगवेगळ्या साथीचे आजार आहेत, डेंग्यूपासून अनेक वेगवेगळ्या पद्धतीचे रोग पसरत असताना कोण कोरोना कोविड सेंटरला जाऊन उपचार करा म्हणून डॉक्टरने सांगितलेलं नाही. मग सगळे लोक उठून जर का डॉक्टरने तिकडे पाठवले, काय अवस्था होऊ शकते सामान्य नागरिकाची, याचा विचार एकदा सन्माननीय आमदार नगराध्यक्षांनी करावा. आणि अशा कुठल्या तरी गोष्टींमध्ये स्वतःचा मानपान करत बसण्यापेक्षा आणि नाराजनी खुश अशा खुशमस्कऱ्यां करत बसण्यापेक्षा दापोलीतल्या नागरिकांसाठी ठोस डी सी सेंटर, कळंबणीचं डी सी सेंटर, याचं आपण नेमकं काय करणार त्याचं उत्तर लोकांना द्या. आज त्याची गरज आहे. स्वतःचे मानपान आज महत्त्वाचे नाही. आज आपला नागरिक हा आपला सर्वोच्च केंद्रबिंदू असला पाहिजे. त्याला वाचवण्यासाठी, त्याला जगवण्यासाठी काहीतरी करा, एवढीच ह्या निमित्तानं मी आज मागणी करत आहे. नगराध्यक्ष परवीन शेख आणि डॉक्टरांची अधिकृत प्रतिक्रिया या विषयावर अद्यापही आम्हाला मिळू शकली नाहीये, पण या विषयावर राजकीय वातावरण मात्र तापू लागलंय. शमशादसह मुश्ताक खान, माय कोकण, दापोली.